मी आता घरगुती पायनॅपलची क्रीम बनवून दाखवते तुम्हाला। ती क्रीम आपण बनवतोय ना, ती आपण कसं केकवर घरगुती आपण केक बनवला ना, तर घरगुती अशी बनवून आहे ना, त्या केकवर आपण यूज करू शकतो। अशी क्रीम मी आता तुम्हाला बनवून दाखवते। हा पायनॅपल आहे, जे असं म्हणजे एक आणलं आहे आपण, आम्ही असं पूर्ण एक आणलेलं आहे। मग आता तुम्हाला मी क्रीम बनवण्यासाठी किती घ्यायचा तो दाखवते। म्हणजे थोडीशी क्रीम बनवायची असेल तर ही अर्धी वाटी साखर घेतली आहे, म्हणजे जाड साखर आहे, आणि एक घी आहे। आता तुम्हाला मी दाखवते पहिलं अननस कापून किती घ्यायचा तो। ते आहे ना, हे तुकडे करून घ्यायचे। हा अर्धा अननस घेतला आहे, म्हणजे पायनॅपल। त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना, आता मी याला बारीक करून घेते। आता त्याच्या मी अर्धी वाटी साखर हे आता मिक्सरला लावून बारीक करून घेते। हे आता पायनॅपल आणि साखर वाटून घेतली आहे, ही बघा मस्त क्रीम बनली आहे। आता ह्याच्यामध्ये आहे ना, मी 1 चमचा घी टाकते। म्हणजे घी टाकते म्हणजे कसं, असं 1 चमचा आहे ना मोठाच टाकायचा असा। आता हे परत एकदा मिक्सरला आहे ना, एकदम म्हणजे एक बटन फिरवून घेते। ही बघा मस्त आपली पायनॅपलची क्रीम अशी तयार झालेली आहे, छान झाली आहे। अशी आपण डब्यात काढून ठेवायची। ही बघा अशी आपली मस्त क्रीम झालेली आहे पायनॅपलची। म्हणजे आपण अशी घरगुती क्रीम आहे ना, अशी बनवू शकता।